तर सर्वांना नमस्ते. आणि तुम्ही बघितलं असेल की व्हिडिओ थोडे लेट येतात आहे किंवा व्हिडिओला गॅप पडतं. त्याचं रिझन आहे ह्या गोण्या. बघा सर्व गोण्या भरून काय काय आणलेलं आहे मी गोण्या. पण सर्वात अगोदर दाखवतो फ्रीजला लावलेली आहे चिकटपट्टी. फ्रीज झालेला आहे पॅक, दिवाण झालेला आहे खाली, टी व्ही भरलेली आहे बॉक्समध्ये. आणि त्यासोबतच इथे दाखवतो पॅकिंग. बघा सर्व पॅकिंग होते आहे. आणि इथे बघा सर्व काय गोष्टी आम्ही गोणीमध्ये भरलेल्या आहे. हे सर्व दिवाणचे आहेत आणि काय काय ते सर्व तुम्हाला दाखवतो. पण एवढं सर्व पॅकिंग झालेली आहे. टी व्ही काढलेली आहे इकडची आणि इकडचं पण सर्व सामान. म्हणजे हॉल आम्ही केलेलं आहे पूर्ण खाली. आता या तुम्हाला बेडरूम दाखवतो. या किचन फक्त भरायचं आहे. किचन फक्त आपल्याला करायचं आहे. आणि त्यासोबतच आता जरा कॅमेरामॅनने इथे यावे आणि तुम्हाला दाखवतो हे सर्व वस्तू राहिलेले आहेत बाकी. पण इथे बघा माझं कबोर्ड बघा फुल खाली झालेला आहे. फुल खाली. ओके. तर ह्याचा अर्थ तुम्हाला समजलेला आहे की शिफ्टिंगचं काम सुरू झालेलं आहे. म्हणून जरा आज आम्हाला लेट झालं. हे दुसऱ्यांदा मला गोण्या आणायला लागले. हे बघा 9वी आणि 10वी गोणी म्हणजे 10 गोण्या ऑलरेडी यूज झालेल्या आहेत. त्यातले 3 डॅमेज होते ते रिटर्न करून परत मी 10 गोण्या आणलेल्या आणि बाकी काय काय आणले तुम्हाला दाखवतो. या आता इथे मम्मीला बसवलेलं आहे. आता टेम्पो ट्रक कधी येतोय ते आज रात्री येईल किंवा उद्या सकाळी येईल. त्यासाठी बघा हे सुतली आणलेली आहे, दुसरी आणली आहे रोल करायला. आता मम्मी आणि काजल 2 कपाटं राहिले तर ते जम्बो थैलीमध्ये त्यांचे कपडे भरतील. इथे ओमकारचे कपडे आहेत बॅगमध्ये सगळे. हे सर्व बॅगमध्ये माझे कपडे आहेत. देवारा काढलेला आहे, सर्व काय काढलेलं आहे. आणि अशा गोण्या आणल्यात परत बघा भांडे भरायला. हा गोण्या त्याच्या आतमध्ये. आणि ही पकडून 11 गोणी, 15 पिशव्या. हे सर्व आम्हीच पॅकिंग करतो. त्याचं रिझन पण तुम्हाला सांगतो. जरा जवळ ये ऑनलाईन ज्यांना ऑनलाईन जे आम्ही भरायचो नेहमी कधी पण करायचो ना, तर त्यांनी कोटेशन मला दिलं 26,000, 27,000, 28,000 असं. कमी करून लास्ट 25,000 पर्यंत येणार होते ते. पण सामान अजून वाढलं की पैसे अजून वाढतात. म्हणजे त्यांचं 25,000 लास्ट होतं. म्हणजे जे आणणार, भरणार, नेणार आणि तिकडे उतरवणार. मग आम्ही काय केलं की भरायला किती वेळ लागतो, आम्ही 1 दिवसात तर भरू बरोबर ना. जसं आता भरला ना, हा अर्धा दिवस जातो भरायला. एवढं सोपं नाही. पण आमचा ट्रक फक्त आम्हाला 16,000ला पडलेला आहे. लोडिंग अनलोडिंग आमच्यावरती आहे. तिकडे 1,000 रुपये इकडे माणसाकडे गेले, 1,000 रुपये तिथे माणसांना गेले, तर असे 18,000 जातील. पण 25-30,000 तरी नाही जातं ना. म्हणून हे बघा हे सर्व भरलेलं आहे. आता आम्ही चाललो आमच्या विक्रोलीच्या जुन्या घरी. तिथे पण काय काय सामान आहे. स्टूल आहे, टेबल आहे, थोडेफार चेअर आहेत. ते सुद्धा आम्हाला तिथून खाली उतरवून ते पण दोन्ही म्हणजे लोडिंग 2 जागेवरून होणार आणि अनलोडिंग एका जागेवरती होणार रत्नागिरीला आपल्या न्यू फ्लॅटमध्ये. जिकडे आपण रेंटेड फ्लॅट घेतला आहे ना तिथे हे सर्व सामान तिथे जाणार आहे. दिलू आता बघते, चान्स बघते की कुठे बसू कुठे नाही बसू. तर थोडे दिवस आणि हे काढल्यामुळे सर्व सेटअप बॉक्स बिक्स सर्व आम्ही काढलेलं आहे बघा. तर थोडेफार दिवस व्हिडिओ लेट येतील नाही तर टायमिंगच्या बाहेर येतील, वेगळ्या टायमिंगवर येतील, पण येतील कधी कधी नाही पण येतील. चला आता जास्त वेळ बोलत नाही बसत कारण आम्हाला आता भरपूर काम आहे. दिलू बघते काय केलं आम्ही सर्व. तर आम्हाला तिकडे गोण्या येतो मी तुम्हाला किती काढू इकडे गोण्या. तिकडे बेडरूम मध्ये 2 आहेत ना आणि 3 बास आहे. बस हा उरले चालू. येस. तर आम्ही चाललो आता विक्रोलीच्या त्या घरी कारण वरती जे सामान ठेवलंय ते सुद्धा रत्नागिरीला जाऊ दे ना. आता एकदाच ट्रक जातोय तर जाऊ दे. आता ट्रक कोणता बोलवला आहे ते पण तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवतो. हो सर्व भरपूर झालं ना सामान. हाँ बारिश हो रहा है पण गरम हो रहा है. हाँ बरोबर. हलका नहीं हो रहा है. बघा तिकडची पॅकिंग झाली तर इकडची पण पूर्ण पॅकिंग झाली. हे सर्व आम्ही गेल्यानंतर मला वाटतं काजल आणि मम्मीने पॅक केलं आहे. बेडरूममध्ये पण आहे फक्त
कबाट बघा, हा तर तुम्हाला दाखवलं होतं मी खाली आहे तो, तसं हे सामान बघा, हे बघा सर्व खाली झालेलं आहे. ओके, तर आमचं शिफ्टिंगचं काम सुरू आहे. हा एक बेड राहिला. हे खोलायचं पण आहे, डिस्मेंटल करायचं आम्हाला. चला तर बघा मी आंघोळ करतो, कारण सामान शिफ्टिंगमध्ये सर्व मी भिजलेलो आहे. आणि आता आम्हाला आमच्या सोसायटीने रात्रीची परमिशन नाही दिली, म्हणून आम्ही आमची शिफ्टिंग उद्याला ढकललेली आहे. उद्या आपला ट्रक खाली उभा राहील आणि 2 माणसं आम्हाला बोलवायला लागतील, लेबर मला बाहेर शोधायला लागतील. ते असतात ना 9 वाजता सकाळी उभे, त्यांना त्याच्यातून 2 जण घेऊन यायला लागतील, कारण सामान भरपूर आहे. मला तेवढं जमणार नाही, तर मला दमाला व्हायचं ते, कारण ते कबोर्ड बिबोर्ड पण सरकवायला लागतं. दुसऱ्याला लिफ्ट आहे म्हणून काय प्रॉब्लेम नाही, सर्व जातील. फक्त आम्हाला हे लिफ्ट मधून खाली आपण जेव्हा पोहोचणार त्या ट्रक मध्ये टाकायचं तर आहेच ना सामान. बरोबर आहे, 2 माणसं पाहिजेच. सोबती लावावं लागलं तर मी आहे, आणि ट्रक जे चालवतात ते ड्रायव्हर पण असतील ना हेल्पला, तेवढं मदत करतील वरती चढवायला. बाकी ते 3 मोठे आहेत आणि हे आपल्याला पूर्ण खोलायचं आहे बस. बाकी सर्व पॅकिंग झालेली आहे बघा. TV पण व्यवस्थित हे नाही, टेबल आहे. बाहेर तर पूर्ण गडबड झालेली आहे आता. चला बेड पण उघडतो आता. माझ्या अंघोळीचं पाणी राहिलं आहे बघा. किती वाजले? रात्रीचे 9:30 वाजलेले. चला ह्यांना पण मी बोलून ठेवलंच होतं. तर इकडे बेड पण हा आता लावलेला नाही, ओपन बेड, ह्याच्यावरती आम्ही झोपू नाही शकत. काजल आज झोपणार कटी ह्याच्यावरती? आज बेडवरती नाही. पुढचे 2 दिवस लादीवरती. अजून पण एक सांगायचं आहे, आजची शिफ्टिंग झाली पण आम्ही 3 दिवसानंतर रत्नागिरीला जाणार आहे. सर्व 3 दिवस आम्ही विदाउट फर्निचर राहणार आहे. नाही भांडी नाही शेगडी नाही काय नाही, कायच नाही, बादली काय नाही, डायरेक्ट शॉवरच्या खाली, डायरेक्ट शॉवर खाली. पण गरम पाणी पाहिजे असेल तर काय थंड पाण्याने करावे लागेल, ऑप्शन नाही. अरे बापरे. बघा आता तुम्हाला माहिती पडेल, 2-3 दिवस आम्ही विदाउट फर्निचर राहणार आहे इकडे. मग जेवण बनवायला आम्ही भात बनवायला 1 टोप ठेवणार आहे, वरण बनवायला 1 टोप ठेवणार आहे. बस वरण भात 2 दिवस खायचा आहे. काजल टकाटक नाही, उद्याच्या दिवस सकाळी गॅस पण जाणार ना. अरे हा रे, मग काय फायदा टोप ठेवून? काहीच फायदा नाही. मग फक्त आता हवा खात राहायची इकडे, हवा खायची. असे पण दिवस बघायला पाहिजे. 2 दिवस पूर्ण पॅक आहे. आता हे काय करते काजल तू? थांबा, हा देते डब्बा. काय हे काय करते सर? डब्बा हवाय काचेच्या वस्तू ठेवायला. काचेची वस्तू? हा. बघा शिफ्टिंग आमची एकदम जोरात चालू आहे. अजूनपर्यंत आमचं किचनचं काहीच सामान आहे बघा. हे असं किचनचं भरा, हे ह्याच्यात काय आहे? हे सर्व अजून आम्हाला भरायचं, म्हणजे किती गोण्या वाढतील बघा. 1 2 होते म्हणून, ही अशी ट्रॉली होती म्हणून आम्हाला बरं झालं, नाही तर सामान ठेवायला इकडे जागा नव्हती जास्त. कसला? त्या डब्याचं झाकण, पिठाच्या डब्याचं झाकण. आज आपणच कामगार का? आपणच कामगार, आपणच वाचवतोय. काय? आपणच पैसे वाचवतोय. पैसे बचाव मोहीम. हा, नाहीतर मग किती पैसे गेले असते? ठेवायचं होतं तुला. तुम्हाला डब्बा पाहिजे ना? झाला तर एवढेच होते. हे आमचे ठेवते नॅचरल डायलॉग्स आहेत. पिशवीत भरला डब्बा पाहिजे मग ते हे बशा बिशा आहेत ना. हा, मग ह्याच्यातच आवडे सगळा काचेचा. हे सर्व काचेचे आयटम आहेत का? हा. हे कुठे गावी वाटायचे आहेत आपल्याला? नाही नाही बापले ते. झालं सर्व आतलं पॅकिंग? नाही, अजून भांडी काढायची गोणीमध्ये भरेला. तुम्ही लोक दमलेत का दोघं जण? आम्ही दमलोय म्हणजे काय? मग आज जेवायला काय आहे? वरण भात, गवार बटाट्याची भाजी आणि वडा. वडा? बटाटा वडा. बटाटा वडा? हो. या दाखवा आम्हाला तुमची पॅकिंग कशी झाली दोघांची. त्याच्यात काचेचे बाऊल भरलेले आहेत. याला तिखट पडते का बाई? लागत नाही लागत. आणि हे बघा, हे स्टोरेज या बॅडच्या आतमध्ये आमच्याकडे एवढं सर्व स्टोरेज राहतं. कधीच आहे बघ. काय? सलवार कुर्ता. हे मला सर्वात अगोदर ताईने गिफ्ट केलं होतं बड्डेचं. पहिल्याच म्हणजे बड्डे तर मी सेलिब्रेट करायचो नाही, पण ताई कामाला लागली होती, मग ताईंनी मला हा गिफ्ट केला होता.
आता होणार नाही मला तो, बघूया झाला तर घालून बघ. म्हणून आजचा व्हिडिओ मला टाकता आला नाही, म्हणून लेट टाकतो आणि शक्यतो उद्या पण व्हिडिओ लेट येईल किंवा नाही येईल, नाही तर परवा येईल. ठीक आहे, तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.